तर हिंगा छान फुललाय बघा. जसं आपण डिंक भाजून फुलतो ना तसाच हिंग सुद्धा फुलला जातो. नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील आणि माझी आई तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहोत. तर मित्रांनो, बरेच दिवसापासून ना एक मसाल्याची आम्हाला रिक्वेस्ट येत होती. बरेच सबस्क्रायबर्सने आम्हाला रिक्वेस्ट केली होती की तुम्ही गरम मसाला दाखवा. तर मित्रांनो, आम्ही घाटी मसाला आणि मालवणी मसाला जो विकतो ना त्यामध्ये आम्हाला सर्वात पहिले बेसिक तयार करावा लागतो तो म्हणजे गरम मसाला. तर मित्रांनो, गरम मसाला बनवून आम्हाला तर पूर्ण प्रॅक्टिस झाली आहे. त्यामुळे आम्ही पण ठरवलं की आपण ही रेसिपी जी आहे गरम मसाल्याची रेसिपी आपण आपल्या प्रेक्षकांना सुद्धा दाखवूयात. तर अर्धा किलोचा आम्ही गरम मसाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, याचं जे काही साहित्य आहे ना ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर लिहून देईनच. आणि स्पेशल म्हणजे आजचा जो गरम मसाला आहे ती माझी आई बनवणार आहे, म्हणजेच तुमच्या चिकन सुक्कावाल्या पाटील काकू बनवणार आहेत. तर मित्रांनो, वेळ न दवडता आपण लगेचच सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. परंतु त्यापूर्वी ह्यासाठी जे काही साहित्य लागतं ते आपण एकदा पाहून घेऊयात. आज मी बनवणार आहे गरम मसाला. आता यासाठी मी हे 19 प्रकारचे खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये मी आता हे धणे पाव किलो घेतले आहेत आणि धणे छान निवडून त्यातले काट्या दगड वगैरे काढून घेतलेत. आणि धणे जास्त का घेतले तर त्याच्यासाठी हे गरम मसाले कसे गरम असतात आणि ते धणे थंड असतात, त्यामुळे त्याला हे पोटाला आपल्या थंडावा देतात. बडीशेप 100 ग्रॅम घेतले. बडीशेप देखील थंडच असते. सुंठ 10 ग्रॅम घेतले. जर असेल तर तुम्ही टाकू शकता, नसली तर नाही टाकली तरी चालेल. जायपत्री आपण 10 ग्रॅम घेतले. अशी छान अशी बघून घ्यायची. खडा हिंग 10 ग्रॅम घेतला आहे आणि खडा हिंगच घ्यायचा, पावडर घ्यायची नाही, कारण गरम मसाल्याला हिंगाचा वास छान यायला पाहिजे ना, म्हणून आपण खडा हिंगच घ्यायचा आहे. अच्छा, ओके. आता हे चक्री फूल आहे, याला बादल फूल देखील म्हणतात. ओके. हे 20 ग्रॅम घेतलं आहे आम्ही. खसखस 40 ग्रॅम आहे. अच्छा, ओके. हे शाही जिरं आहे, हे 20 ग्रॅम घ्यायचं आहे. हे आपलं साधं जिरं आहे, हे पण 20 ग्रॅम घ्यायचं आहे. वेलचीमुळे खूपच छान टेस्ट येते आपल्या मसाल्याला, त्यामुळे हिरवी वेलची जरा जास्त प्रमाणातच घ्यायची. ही 20 ग्रॅम घेतलेली आहे. ही लवंग आहे. लवंग आता ही 30 ग्रॅम घेतली आम्ही. काळी मिरी 50 ग्रॅम घेतली. मग आता आपण अर्धा किलो मसाला बनवणार आहे ना, तर त्याच्यासाठी एवढी लवंग मिरी पाहिजेच असते, तर त्याला गरम मसाल्याची चव येते. मसाला वेलची 20 ग्रॅम घेतले. त्रिफळं 10 ग्रॅम घेतले. राई आपण 25 ग्रॅम घेतले. ओके. आणि हे जायफळ आहे, ह्याच्यातले आपण अख्खं जायफळ त्याचे 2 तुकडे करून घेतलेत. हे आता अर्ध जायफळ आपण घेतलेलं आहे. ओके. तेजपत्ता 20 ग्रॅम घ्यायचा आहे. ओके. दालचिनी आपण हे 25 ग्रॅम घेतली. ओके. आणि हे दगडी फूल 20 ग्रॅम घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आपण हे जे काही खडे मसाले वापरणार आहोत ना ह्याचं मी तुम्हाला एक्झॅक्ट जे काही मोजमाप आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आता आपण गरम मसाला भाजण्यासाठी ही कढईत आपण ठेवले आणि मीडियम गॅस ठेवलेला आहे. तर आता आपण सर्वप्रथम धणे टाकून घेणार आहोत. अच्छा, धणे भाजून घ्यायचे. खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. कारण एकसारखं हलवत राहायचे ना, तर मग अर्धे जळतात, अर्धे कच्चे राहतात. आणि धणे कसे छान भाजल्यामुळे काय होतं, याला सुगंध छानच येतो, त्याची टेस्ट देखील वाढते. एकसारखे हलवत राहायचे असतात. धणे लगेच भाजले जातात. आपण पाहू शकतो छान जसे खरपूस कलर आलेले आणि छान वास पण येतोय. वास छान सुटले. त्याला आपण काढून घेऊया. ओके. आता आपण बडीशेप, शाही जिरं आणि जिरं हे एकदम भाजणार आहोत, कारण हे सगळं तिन्ही प्रकार सेम आहेत. हे एकत्र भाजल्यामुळे काय होतं, आपला वेळ सुद्धा वाचतो. अच्छा. मग आता आपण बडीशेप टाकून घेऊयात. शाही जिरं टाकून आणि जिरं टाकून घेऊयात. ओके. आणि असं छान तडतडलं तर याला याचा वास देखील छान येतो.
तर बरेच जण काय करतात मित्रांनो, हे सगळे खडे मसाले आहेत ना एकसाथच भाजून घेतात लोक. त्यामुळे काय होतं, अर्धे खडे मसाले जे मोठ्या साईजचे खडे मसाले असतात ते कच्चेच राहतात. तसं करायचं नाही. हा, आणि जर बारीक असतील खडे मसाले तर ते एकत्र भाजून घ्यायचे. भाजून घ्यायचं. आता बघा छान भाजतंय. ह्याला पण असं खरपूसच भाजून घ्यायचंय. लो गॅसवरच भाजले आम्ही आता. या बारीक वस्तू आहेत एकदम. झालंय ना आता हे भाजून? हा, ते छान भाजले. वास पण येतोय. आता सगळं आपण एकत्रच मिक्स करून घ्यायचं ना? हा, सगळं एकत्र करायचं. आता आपण मीडियम गॅस करायचा आहे. ओके. आणि आता याच्यामध्ये काळी मिरी टाकणार आहोत. अच्छा. आता काळी मिरी, आता या दोन्ही वस्तू सेम आहेत. तर काळी मिरी आणि लवंग हे सारखे, त्यामुळे दोन्ही एकत्र भाजायच्या. ओके. तर ते मीडियम गॅसवरती का भाजून घेतो आपण? आता थोडेसे वस्तू ह्या सगळे तसं आहे. हे पदार्थ आहेत ना, हे सगळे मोठे आहेत थोडेसे. हे धणे, बडीशेप, जिरं याच्याविषयी मोठे आहेत. त्यामुळे थोडं मीडियम घेतो. हे लगेच भाजणारे पदार्थ आहेत ना, त्याच्यामुळे आपण हे लो गॅसवर भाजले. गरम मसाला म्हटलं का लवंग मिरीचा वापर यायलाच पाहिजे. आणि त्याचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचं, कारण त्या मसाल्यांना जी चव असते गरम मसाला ती लवंग मिरीमुळे असते. हे बघा, आपण दाखवू असं कॅमेरामध्ये. बघ जसं छान भाजलेलं दिसतंय. तडतडतं पण येते ना, आवाज पण येतोय. हा, ठीक आहे. तर आता आम्हाला काढून घ्यायचं ना. 5 मसाले आहेत हे आपण आता एकत्र भाजून घ्यायचे. ओके. त्रिफळ, जायफळ, चक्रीफूल, काळी वेलची, हिरवी वेलची हे एकदम आपण टाकणार आहोत आता. ठीक आहे. हे जायफळ टाकले. तर हे सुद्धा आपण आता बिना तेलातच ना? हा, सगळं बिना तेलाचं. त्रिफळ, ही मसाला वेलची, ही हिरवी वेलची, ओके, आणि चक्रीफूल. या सगळ्या पदार्थांना सेम टाइम लागतो. ओके. त्यामुळे पण हे भाजताना आता मीडियम गॅस करायचा याच्यासाठी. अच्छा. लो गॅसवर खूप वेळ लागेल ना, आणि फास्ट गॅसवर जळून जाईल. ओके, मीडियम गॅसवरती. ओके. हिरवी वेलची, काळी वेलची जी आहे ती आम्ही आता भाजून घेणार छान. ओके. मग त्याच्यातले दाणे काढून घेणार वाटताना, मसाला वाटताना. अच्छा, म्हणजे लगेच सोलली पण जाईल. सोलली पण जाईल आणि त्याच्यातली त्याचा वास निघून जातो. भाजल्यावर त्याचा वास छान असतो. हे सगळे खडे मसाले आपण भाजून घ्यायचं कारण काय, तर ह्याच्यामध्ये ना थोडासा ओलसर पण असतो. मग तो आपण डायरेक्ट असं कच्चं भाजलं, कच्चं वाटलं तर तो मसाला टिकत नाही. आणि भाजून घेतल्यामुळे काय होतं, याला वास पण छान येतो आणि याचा हा टिकायला पण खूप दिवस टिकतो. आणि छान त्याला म्हणजे फ्लेवर सुटतो ना. हा, छान फ्लेवर पण सुटतो मसाला या मसाल्याला. म्हणून आपण हे भाजून घ्यायचं. मसाला बनवण्यामध्ये ना अर्धा वेळ तरी मसाले भाजण्यातच जातो. आता मी तुम्हाला हा कमी दाखवला मसाला, अर्धा किलोचा. असं डेलीचा आम्हाला मसाला 2-2, 3-3 किलो करावा लागतो. नुसता गरम मसाला? गरम मसाला नुसता आम्हाला 2-3 किलो, 4 किलो कधी कधी भाजायला लागतो एकत्र. हे आता तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी मी अर्धा किलोचाच मसाला घेतलाय. मी बनवून दाखवते तुम्हाला छोटासा. एक दिवशी मी तुम्हाला दाखवेनच मोठा असा 5 किलोचा गरम मसाला करून. नक्की नक्की. त्यासाठी ना मित्रांनो, तुम्ही आम्हाला 5 किलोच्या मसाल्याची ऑर्डर द्या. नेहमी आम्हाला घाटी मसाला, मालवणी मसाला असं बनवायचं असतं. याच्यामध्ये आता गरम मसाला म्हणून आम्ही कमी साहित्य घेतले. म्हणजे याच्यामध्ये जे गरम मसाल्यामध्ये जे पदार्थ येतात तेवढेच घेतले. मग असं आम्हाला घाटी मसाला, मालवणी मसाला बनवण्यासाठी 33 ते 35 मसाले, खडे मसाले टाकावे लागतात. त्यामुळे आम्हाला घाटी मसाल्यामध्ये वापरावे लागतात. हा, घाटी मसाला, मालवणी मसाला त्यामुळे अख्खे 33 मसाले लागतात. आता हे भाजलेलं आहे छान. ओके. ही दालचिनी आहे ना, ही थोडीशी आपल्याला आता कुटून घ्यायची आहे. कारण मग भाजायला मग ते भाजत नाही नीट व्यवस्थित. असे थोडे तुकडे तुकडे बारीक बारीक करून घ्यायचे. दालचिनी टाकून घ्या आणि लाल फूल असे 2 भाग करून घ्यायचे. असे जावित्री आहे ना? हा, ही जावित्री आहे.
त्याला असे 2 भाग करून घेतलेत आम्ही. हा मित्रांनो, जावित्री याला का म्हणतात, कारण आपलं जे जायफळ आपण घेतो ना, ते जायफळ जे असतं ते या फुलाच्या आतमध्ये असतं. तर बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, त्यासाठी मी सांगतो जस्ट. आता हे आपण एकत्र भाजतोय आणि यासोबत काय आपण भाजू शकतो? हे दगडी फूल. ओके. दगडी फूल याला फक्त नाव आहे, परंतु भरपूर नाजूक असतं, नुसतं ते पाण्यासारखं असतं. सगळे मसाल्यामध्ये तेजपत्ता. अच्छा. तेजपत्ता पण यांच्यावर सोबतच भाजून घ्यायचं, कारण यांना सगळ्याला कमी वेळ लागतो. हा, म्हणजे पानांमधलेच प्रकार आहेत, फक्त एक दालचिनी सोडला तर. दालचिनी पण एक सालच असते झाडाची. हो. त्यामुळे त्याला आता हे भाजलेले छान भाजून झाले, काढून घ्या, जळून झाली. ही खसखस आहे, खसखस आणि राई वेगळीच भाजायची. हा खसखस आहे. खसखस नाजूक असतो. मित्रांनो, खसखस आहे ना, जास्तीत जास्त 10 ते 12 सेकंदामध्ये भाजून होतो, त्यामुळे त्याला वेळ लागत नाही भाजायला. अगदी काळजीपूर्वक भाजावा लागतो. छान असा चुरचुरीत आवाज देखील येत असेल तुम्हाला. उडतोय बघा तो. आता आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी छान तडतडून घ्यायची. चांगली भाजली नाही तर तिला कडवटपणा येतो. मित्रांनो, छोट्या छोट्या टिप्स देते आहे माझी आई, तर तुम्ही फक्त लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा. मोहरी म्हणजे फडफडाते. छान फडफडून फुटली का मग तिला छान चव येते. आता आपलं हिंग आणि सुंठ राहिली. ओके. याला आपण हिंगाला आणि सुंठेला या खलबत्त्यामध्ये फोडून घेणार आहोत. अच्छा. ओके. एवढं बारीक करून घ्यायचा, म्हणजे मिक्सरला मिक्सरचे ब्लेड खराब होत नाही, म्हणून फोडून घ्यायचं. हे विशिष्ट आहे मित्रांनो. खडे मसाले आहेत ना, ते तुम्ही नेहमी कुटूनच भाजून घ्या, नाहीतर आपल्या मिक्सरच्या जी ब्लेडची आहे ना, ती क्वालिटी देखील खराब होते, डॅमेज होतात कधी कधी. आता मी एक सुंठ कुटते, ती पण अशी फोडूनच घ्यायची. सुंठ तर नरमच असते, ते अद्रक असतं त्यामुळे. तेलामध्येच का या 2 वस्तू भाजून घ्यायच्या? हे तेलामुळे भाजल्यामुळे याचा वास असतो ना, हे आता तेलात टाकलं फुलून निघतं. आणि फुलल्यामुळे काय होतं, ह्याला छान सुगंध अजून जास्त दरवळतो, त्याचा मसाल्याला छान सुगंध येतो. आता मी थोडंसं तेल टाकते. ओके. आणि सुंठ. ओके. छान तेलात भाजून घ्यायची. ती छान फुलून आली, त्याची जी चव असते ती एकदम मस्त असते, एकदम एक नंबरला. आणि अति प्रमाणामध्ये सुद्धा मित्रांनो खडे मसाले आपल्याला भाजून नाही घ्यायचे आहेत, नाहीतर त्याचा जो फ्लेवर असतो तो कडवट होतो, वास तो निघून जातो आणि कडवट होतो. याला छान असं हलक्याचं रंगाने तांबूस कलर. मित्रांनो, ही रेसिपी जी तुम्ही शेवटपर्यंतच नक्की पहा, म्हणजे आम्ही जे मध्ये मध्ये टिप्स दिलेत ना, ते टिप्स तुम्ही लक्षात घ्या. कुठे आम्ही गॅस बारीक केला होता, कुठे वाढवला होता. हे पण आपण लास्ट लो गॅसवर भाजले, का तर हिंग फुलून यायला पाहिजे आपल्याला. हिंग फुलायला थोडासा वेळ लागतो. जास्त फास्ट गॅसवरती जर भाजलं तर तो फुलून येत नाही आणि कच्चा राहतो मेन म्हणजे. मित्रांनो, माझी आई जी आहे ना, ती तर नेहमी आता गॅसकडेच असते. तिच्या आता मसाल्यांच्या वगैरे ऑर्डर्स असतात ना, त्या तिच्या चटकन होतं, तिला सवय झालेली असते. तर तो आता आम्ही थोडा व्हिडिओ बनवत असल्यामुळे थोडा जास्त वेळ लागतोय, आणि ही व्हिडिओ सुद्धा मित्रांनो थोडी मोठी होण्याची शक्यता आहे. तर कारण संपूर्ण माहिती जी आहे ती मला या व्हिडिओमध्ये ॲड करूनच द्यायची आहे, त्यामुळे व्हिडिओ मोठी होईल. त्यासाठी तुम्ही नाही शेवटपर्यंत नक्की पहा. तर हिंगा छान फुललाय बघा. जसं आपण डिंक भाजून फुलतो ना, तसाच हिंग सुद्धा फुलला जातो. आता याला काढून घेऊयात ना आम्ही. आता झाले भाजून. ओके. आपला गरम मसाला सगळा भाजून झालेला आहे. आपण आता थोडा वेळ एक 10 मिनिटं थंड करून घेऊया. ओके. आणि
दळण्याच्या कृतीला सुरुवात करूया. अच्छा. तर मित्रांनो, आता ही दळण्याची जी कृती आहे ना, तर तुमच्याकडे चांगला मिक्सर असेल ना जास्त वाईटवाला, तुम्ही घरात देखील दळून घेऊ शकता. अदरवाईज तुमच्या जवळपास कुठे चक्की असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही घरघंटी असेल तर तिथे देखील जाऊन तुम्ही मस्तपैकी याची बारीक पूड करून घेऊ शकता. आता ही मसाला वेलची आहे. ही आता आपण सगळे असे निवडून घेतले. ही मसाला वेलची आता आपण काढून घेऊन याच्यात सोलायची आहे. त्याच्यातले फक्त दाणे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. सालं घ्यायला काहीच हरकत नसते, पण ती जेव्हा मसाला असतो ना त्याच्यामध्ये लांब लांब केसरा ही वाटली जात नाही सालं. बरोबर. मग त्याच्यामुळे याच्यातले दाणे फक्त काढून घ्यायचे. मग केसरामध्ये जेवणामध्ये गेली का मग जेवताना आपल्याला घशाला लागतात. जर तुम्ही चक्कीमध्ये देणार असाल तर मग अख्खी वेलची टाकली तरी चालते. हा, चक्की आता हे मिक्सरला वाटणार आहे मी. चक्कीमध्ये द्यायचं असेल तर तुम्ही सालीसकट मिरची दिली, हे वेलची दिली तरी चालते. थोडा थोडा मसाला पहिला आधी घेऊया पावडर करून. आपण पाहू शकता या मिक्सरमध्ये एवढं छान बारीक होतं. याला 1 मिनिट पण लागलं नाही. हे बघा, याची पावडर एकदा फिरवलं याची पावडर तयार झालेली आहे. किती सुंदर वास पण मस्त त्याला उडवतोय. त्याच्यामध्ये धने जास्त असल्यामुळे लाईट कलर झाला ना. आता अशा तऱ्हेने आम्ही हा सगळा मसाला वाटून घेतो. आता इथे तेजपत्ता होता, दालचिनी, काळी वेलची, त्यामुळे असं काळपड आलं आहे. हे आता धने पावडर हे धने वगैरे घेतले त्यामुळे हा असा लाईट कलर आहे. अशा तऱ्हेने मी आता हा सगळा गरम मसाला आहे म्हणजे खडे मसाला हा सगळा आता मिक्सरला वाटून तुम्हाला शेवटी दाखवते.